नमस्कार, मी वनिता। आज आपण बनवतोय चिकन पॉपकॉर्न। रेसिपी खूप कुरकुरीत आणि खमंग आहे। 200 ग्रॅम चिकन घ्या, ते स्वच्छ धुवून त्याचे छोटे छोटे पीस कट करून घ्यायचे आहेत। खरंच तुम्हाला आपल्या रेसिपी आवडत असतील तर सबस्क्राइब करायला विसरू नका। आता हे सर्व चिकन पीस कट करून घेतलेले आहेत। त्यामध्ये 1 अंडे, चवीनुसार मीठ, 1 चमचा चिली सॉस आणि अर्धा चमचा व्हिनेगर घालून मिक्स करायचे आहे आणि 15 मिनिट असेच ठेवायचे फर्मेंटेशनसाठी। आता एका बाउल मध्ये ब्रेड क्रम्स घ्यायचे आहेत, अर्धी वाटी, आणि अर्धी वाटी गव्हाचे पीठ, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मीठ, हे सर्व मिश्रण मिक्स करायचे आणि त्या मिश्रणामध्ये 15 मिनिटांनंतर हे चिकनचे पीस टाकून त्याला व्यवस्थित हे ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे। खूप झटपट रेसिपी आहे आणि घरी असलेल्या साहित्यामध्येच अगदी कुरकुरीत तयार होते। बघा, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने। सर्व पीस ब्रेड क्रम्स मध्ये मिक्स करून घेणार आहे। बघा, सर्व पीस तयार आहेत तळण्यासाठी। तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे एका पॅन मध्ये। तेल गरम झालेले आहे बघा। आता त्यामध्ये हे पीस टाकून मध्यम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत। गॅस मोठा ठेवू नका, नाहीतर मग कुरकुरीत होणार नाही। जर पॉपकॉर्न कुरकुरीत पाहिजे असतील तर मध्यम गॅसवरतीच तळून घ्या, लो टू मीडियम। थोडेसे कडक झाले की मग असे हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व बाजूंनी रंग चेंज होतो आणि पचतात पण व्यवस्थित ते। हे बघा, तयार झालेले आहेत। तळण्यासाठी 2 ते 3 मिनिट लागलेले आहेत बघा, पण खूप कुरकुरीत झालेले आहेत। अशाच प्रकारे सर्व चिकन पीस फ्राय करून घेणार आहे मी। चिकन पॉपकॉर्न तयार होत आहेत। तुम्ही कुठेही जाऊ नका, समोरील सबस्क्राइबचे बटन दाबा आणि बाजूलाच बेल आयकॉनचे बटन येईल, ते पण दाबायला विसरू नका। तयार झालेले आहेत बघा सर्व चिकन पॉपकॉर्न्स। टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकता तुम्ही, खूप छान लागतात। KFC सारखे चिकन पॉपकॉर्न घरच्या घरी तयार करून बघा। वाव, खूपच छान। चला तर मग पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत। थँक्यू।